आज तू सुटलायस हे जर एकदा त्याला सांगितलं, तो सतत चक्रा मारतो ऑफिसला, माझी ऑर्डर आली का, मी सुटतोय का. त्यावेळी जर मी त्याला सांगितलं अरे छान तुला कार्पेंट्री देतो, तुला छान कोठडीत AC लावून देतो, तो राहणार नाही. ह्या भिंती पलीकडे राहणं काय असतं हे आउटसाइडर म्हणून आपल्याला कधीही कळणार नाही. जेल ह्या सिस्टीम बद्दल मला असं वाटतं का इथे आल्यावर त्यांना हे तरी नक्की कळतं का आपल्याकडे बघण्याचा समाजाचा दृष्टिकोन हा विंडिक्टिव्ह नाही. आता ह्याला काहीतरी त्रास द्यायचा आहे, ह्यानी गुन्हा केलाय म्हणून ह्याला आता आपल्याला शिक्षा द्यायची आहे, हा दृष्टिकोन नाही. माझ्याकडून काहीतरी झालंय आणि तू ह्याच्यातनं तर बाबा बाहेर पड, हा एक अश्युरन्स त्यांना नक्की मिळतोय. तर जेलमध्ये आत काय ते अजूनही चक्की पिसिंग आपण म्हणतो किंवा खडे फोडणं, मग ह्या प्रकारच्या शिक्षा दिल्या जातात, तर असं खरंच असतं का आत? आता तरी तसं नाहीये. पूर्वी मेकॅनिकल रिस्ट्रेंट ज्याला आपण म्हणू त्या शिक्षा होत्या, पण ते नंतर सुप्रीम कोर्टच्या ज्या निर्णयानुसार हे सगळ्या ह्या पनिशमेंट बंद झाल्या, ह्या इनह्युमन आहेत सगळ्या. त्यामुळे शिक्षेचं आता प्रमाण आता वेगळं झालं, पण शिक्षा आहेत. आमच्या संपर्कात आला का तो गुन्हे करत नाहीये, आणि तुमच्या संपर्कात म्हणजे समाजाच्या संपर्कात गेला तर तो गुन्हे करतो. तर समाज जर त्याला जेलमधनं बाहेर आल्यावर जर परत ऍक्सेप्ट करतोय किंवा नाही करत आहे, ते आपल्याला जास्त बघणं, आणि ती मोठी सामाजिक क्रांती राहणार आहे. हॅलो, नमस्कार. नागरिकशास्त्रमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आपण नवीन सिरीज सुरू केलेली आहे ज्याचं नाव आहे लाल दिवा. आता लाल दिवा का, तर आपल्याला कधीही आपण प्रशासकीय अधिकारी किंवा कुठचेही सरकारी अधिकारी म्हटलं की आपल्याला ती एक लाल दिव्याची गाडी डोळ्यासमोर दिसते. आता जरी गाड्यांवरचे लाल दिवे गेले असले तरी आपल्याला एखाद्या अधिकाऱ्याशी बोलायचं आहे म्हणजे असं म्हटल्यावर आपल्या पोटात एक गोळा येतो आणि आपल्या पोटात तो लाल दिवा घोंगावायला लागतो. तर असं होण्याचं काही कारण नाही आहे. आपण आपल्या सगळ्या अधिकाऱ्यांशी बोलू शकतो, त्यांच्याकडनं त्यांच्या कामाची माहिती घेऊ शकतो, आणि यासाठीच ही सिरीज आहे लाल दिवा नावाची. आणि या सिरीजमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज लाल दिव्याच्या या सिरीजमध्ये आपल्यासोबत आहेत योगेश देसाई सर, जे DIG प्रिझन आहेत सदन विभागाचे मुंबईमध्ये. तर सर, या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं आणि तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण एकंदरच जेल, प्रिझन, तुरुंग ह्या सगळ्याविषयी बोलणार आहोत. कारण जसं दडपण सरकारी अधिकाऱ्यांशी बोलताना येतं तशाच प्रकारचं दडपण जेलविषयी बोलताना पण येतं. आणि प्रिझन, तुरुंग किंवा जेल ह्या सगळ्याचं आपल्याला जे काही रिप्रेझेंटेशन दिसतं ते फक्त हिंदी पिक्चरमधनंच दिसतं. आणि तशाच सगळ्या गोष्टी असतात का त्यापेक्षा खूप वेगळ्या असतात, आणि काय प्रकारे असतात, ह्या सगळ्याबद्दल आम्हाला तुमच्याशी बोलायला खूप आवडणार आहे. नक्की नक्की. तर अगदी सुरुवातच आपण बेसिकपासून करूया की काय जेल म्हणजे काय असतं. जेल आपण आता त्याला बोलताना सगळे जेल म्हणतात, आणि अनेक लोकांना प्रिझन हा शब्द सुद्धा माहिती नाहीये. पण हे एक प्रकारचा बदल झालेला आहे. म्हणजे जेल पासून प्रिझन हे एक ट्रान्सफॉर्मेशन आहे. अच्छा. जेल ही पूर्वी अशी कन्सेप्ट होती का तिथे फक्त तुम्हाला कोंडून ठेवणं, आणि तिथे ठेवलेले जे गुन्हेगार असतील त्यांच्याबद्दल फारसा कुठला विचार केला जात नसे. पण ही प्रिझन जी कन्सेप्ट आहे इथे मग हा विचार केला गेला का अरे फक्त यांना कोंडून ठेवून बाहेरचे गुन्हे काही कमी होणार नाहीत, तर ह्यांच्या मनोवृत्तीत काही बदल करता येतील का. तर त्यानंतर ही प्रिझन ही कन्सेप्ट आली. आणि आता त्याच्या पुढची सुद्धा कन्सेप्ट ही आहे का आता ह्या पूर्णपणे म्हणजे त्यांच्यात परिपूर्ण सुधारणा आणि त्यांचं परत समाजामध्ये पुनर्वसन. तर त्यासाठी ह्याला आता करेक्शनल सेंटर्स सुद्धा आता म्हणायला लागलेत. तर त्याला सुधारगृह पण म्हणतात. तर हा एक प्रकारची अशी एक त्याच्यात एक उत्क्रांती होत गेली या नावात. त्यामुळे जेल, प्रिझन आणि आता त्या करेक्शन सेंटर्स. म्हणजे जेल ही एक खोली, असं माझं अंडरस्टँडिंग आहे, जेल ही एक खोली असं असायचं पूर्वी. मग प्रिझन ही अख्खी ती एक व्यवस्था किंवा ती सिस्टीम किंवा तो परिसर ज्याच्यात कैदी राहतात आणि त्यांच्यात सुधारणा किंवा असं. आणि आता असं नाही. अच्छा, जेल ही अख्खीच एक संस्था आहे. पण मी म्हटलं तसं का जेल ही पूर्वी म्हणजे हे होतं का जेलमध्ये आहे म्हणजे तिथे डांबून ठेवा, आपण म्हणायचो ना याला डांबून ठेवा. कारण आपल्याकडे पूर्वी काय आहे का समाजात एखादं गुन्हेगारी प्रवृत्तीचं कुठलं कृत्य करणारी लोक आहेत, तर त्यांना समाजापासून दूर कुठे ठेवायला आहे, तर मग ही जेल कन्सेप्ट आली. त्यांना तिथून उचलायचं. आणि पूर्वी तर राजे महाराजे त्या अंधार कोठड्या, तिथे एखाद्याला डांबून ठेवणं, राज्याच्या विरोधात कोण काय करत असेल तर त्याला उचलायचं आणि तिथे डांबून ठेवायचं. पण हळूहळू जसं आपण युनायटेड नेशन्स झालं, चार्टर आला, ह्युमन राईट्स आले, आणि मग हा विचार बळावायला लागला का फक्त शिक्षा नुसती करून त्याला डांबून ठेवलं
तर समाजातला गुन्हा कमी होत नाहीये. तो ज्यावेळी परत बाहेर येतोय तो जास्त अजून हार्डन क्रिमिनल आणि अजून सराईत गुन्हेगार झालेला असतो. तर आपण ह्याच्यात काहीतरी बदल करणं गरजेचं आहे. म्हणून ते जेलचं प्रिझनमध्ये झालं का तिथे त्याच्यात बदल करण्याचा कार्यक्रम सुरू झाला. अच्छा. प्रिझनमध्ये आपण काही अशा ट्रीटमेंट सुरू केल्या, काही थेरपीज एक प्रकारे सुरू केले. आणि आता तर ज्या रीतीने त्याच्याकडे एवढ्या शास्त्रीय दृष्टिकोनातून बघितलं गेलेलं आहे का त्याच्या आता सगळ्या स्टेप्स ठरवलेल्या आहेत. त्याची बॅकग्राऊंड चेक होते, काउन्सिलिंग होतं, स्किल्स त्यांना आपण देतो, व्होकेशनल स्किल्स त्यांना शिकवली जातात आणि परत समाजातनं बाहेर पडल्यावर त्यांचं रिहॅबिलिटेशन कशा प्रकारे करता येईल त्यासाठी आता अनेक प्रकारच्या एजन्सीज आहेत, शासनाच्या योजना आहेत, अनेक NGO आपल्याला त्यात मदत करतात. तर ती आता पूर्ण नुसतीच एक शिक्षा देण्याची जी कन्सेप्ट होती ती आता बंद झालेली आहे. पण अर्थातच तुम्हाला जेलमध्ये जाणं हा एक समाजावर एक दडपणच आलं पाहिजे. जेल म्हटलं का लोकांना अरे वा छान जेल का असं झालं तर हे पूर्णच अपयश आहे या संस्थेचं. जेलमध्ये जाणं हे शेवटी तो डेटरन्स आहेच. बरोबर. पण तो डेटरन्स आता हा आहे का आपण समाजापासून तुटतो, कुटुंबापासून तुटतो आणि अनेक आपल्या स्वातंत्र्यावर बंधनं येतात. जो जेलमध्ये येईल त्याला मतदानाचं अधिकार राहत नाही. अनेकदा असे झालेले आहेत का काही जेलमधनं काही लोकांनी निवडणुकीसाठी अर्ज पण भरले, पण त्यांना स्वतःला वोटिंग मात्र करता येत, पण त्यांना अर्ज भरता येतो. आणि ठराविकच कायद्याने ज्यांना आम्ही स्थानबद्ध म्हणतो अशा कायद्यानं आहे. पण बाकी जे अरेस्ट होऊन येतात असे गुन्ह्यात वगैरे त्या लोकांना मात्र मतदानाचा अधिकार राहत नाही. तर हे अशी पण स्वातंत्र्यावर बंधनं येतात. त्यामुळे जेल अजूनही शिक्षा ही आहेच. पण आता आपण वेलफेअर स्टेट आहोत आणि वेलफेअर स्टेट म्हणून आपल्याला सगळ्यांचंच वेलफेअर बघायला लागतं. तर हा समाजाचाच एक भाग आहे. आणि गुन्हेगारी आपली जी न्याय पद्धती आहे, जी क्रिमिनल जस्टिस सिस्टीम आहे आपली, त्याच्यातलं हे फायनल डेस्टिनेशन आहे. तर इथून जे मनुष्य आहे तर तो एक कुठली तरी पदवी घेऊनच आता बाहेर पडेल. तर त्याने त्यांनी समाजात परत कसं जायचंय त्याच्यासाठी आम्ही त्याला आता तरी जेवढं त्याला समर्थ करता येईल तेवढं आम्ही करण्याचा प्रयत्न करतो. जेलमधनं बाहेर पडलेली लोक जेव्हा आपण साधारण बघतो ना तेव्हा साधारण 2 टोकं आपल्याला दिसतात. एक म्हणजे जे नंतर पूर्ण हिरो होऊनच बाहेर येतात की अरे वा मी जेलमध्ये जाऊन आलोय असं, किंवा मग दुसरी असतात ज्यांना कम्प्लिटली म्हणजे समाजातून शन केलं जातं किंवा बहिष्कृत केलं जातं किंवा तो एक स्टिग्मा जोडला जातो की आता हे जेलमधनं आलेत. तर ही 2 टोकांमध्येच जेलमधनं बाहेर आलेल्या लोकांना बघितलं जातं. पण कोट अँड कोट नॉर्मल समाजात त्यांना यायचंय. हे होण्यासाठी काय करू शकतो? आता प्रयत्न तर आपण करत असतो, पण ह्याचं प्रमाण अजूनही खूप नाही आहे. म्हणजे जेलमधून जो मनुष्य बाहेर पडतो हा एक स्टिग्मा घेऊनच बाहेर पडतो. आम्ही बऱ्याचदा त्या लोकांना व्होकेशनल कोर्सेस सुद्धा इकडे देतो आणि व्होकेशनल कोर्सेसची सर्टिफिकेट सुद्धा देतो. आणि आमचा हा जाणीवपूर्वक प्रयत्न असतो का त्याच्यावर कुठे जेलचा शिक्का येऊ नये सर्टिफिकेटवर, जेणेकरून हा जेलमधून होता आणि जेलमधला होता. पण अजूनही म्हणजे कुणाच्याही मनात, आणि हे स्वाभाविक आहे का कुणाच्याही मनात भीती अरे हा जेलमध्ये याने गुन्हा केला होता का, पण तो गुन्हा कुठल्या परिस्थितीत केला होता, त्याची परिस्थिती काय होती, त्याच्या मागची कारणं काय होती, ती सामान्य माणसांना माहीत असण्याचं काही कारणच नाही. पण ह्याच्यासाठी आता शासन तर प्रयत्न करतच आहे आणि आपण अनेक NGOची मदत घेतोय. ही NGOची मदत अशा प्रकारे होते का सुटताना ते त्यांच्या ऑब्झर्वेशनखाली या सुटलेल्या प्रिझनरला ठेवतात, त्याची पूर्ण बॅकग्राऊंड चेक करतात, त्यांच्या फॅमिली व्हिजिट्स असतात, त्याच्याकडे काउन्सिलिंग असतं आणि ह्या कामात मदत करणारे अनेक चांगले बिझनेसेस सुद्धा आहेत. तिथे ते त्यांना नोकऱ्या पण देतात. तिथे नोकरी देऊन ते परत त्यांचा फॉलोअप घेतात. त्याचं तिथलं वर्तन कसं आहे बघतात, तो कुठल्या मित्रांबरोबर त्याची उठबस आहे ते सुद्धा बघतात. आणि हा जो फॉलोअप आहे हा फॉलोअप शेवटापर्यंत म्हणजे त्याचा जो पिरियड जे हँड होल्डिंग आहे 2 वर्ष 3 वर्ष, आणि मग आता लक्षात येतं का आता जसं सायकल शिकताना आता माहिती आहे का आता हात सोडला तरी हा सायकल व्यवस्थित चालवणार आहे, त्यावेळी मात्र मग ते हँड होल्डिंग तिथे संपतं आणि मग तो रुटीन. पण अजून त्याचं प्रमाण कमी आहे. आता आम्ही हा थोडासा एक फॉर्मल सेटअप करण्याच्या प्रयत्नात आहे आणि शासन त्यासाठी पण विचार करते का जेलमधनं सुटल्यानंतर जेलचा तिथे काही रोल राहत नाही. जेल म्हणजे बाहेरून सगळं पोलीस बघतात आणि पोलिसांनी अरेस्ट केलेले वगैरे वगैरे जेलमध्ये येतात आणि जेलमधनं ते जर बाहेर पडले का परत त्यांच्या काही क्रिमिनल ऍक्टिव्हिटीज आहेत किंवा नाही हे सगळं पोलीसच बघतात. पण शासन आता त्या दृष्टीने पण विचार करते, कारण जे क्रिमिनॉलॉजी जी करेक्शनल थिअरी आहे त्या करेक्शनल थिअरीचं सगळ्यात जी लास्ट स्टेज आहे ती म्हणजे आफ्टर केअर. आफ्टर केअर आता कोणाकडेच नाही आहे.
अच्छा. तर ते आफ्टर केअर सुद्धा जेलनी बघावं, कारण ती शेवटी करेक्शनल थेरपीचाच भाग आहे आणि शासन त्या दृष्टीने पण विचार करते आताच्या घटनेत. तर ते पुढे जर कधी फॉर्मल स्ट्रक्चर झालं तर मला वाटतं का हा जो रिपीटेड जो क्राईम आहे हा सुद्धा खूप कमी कमी होईल होईल. आणि हे जे रेसिडिव्हिस्ट जे क्रिमिनल्स आपण ज्याला म्हणतो, जे वारंवार गुन्हे करून येतात जेलमध्ये, ते प्रमाण कमी होईल त्याच्यात आपल्याला. आता जेलमध्ये आत म्हटलं की ना, काही काही गोष्टी ज्या सगळ्यांच्याच डोळ्यासमोर येतात, की असं एक लांब लचक काळा कॉरिडॉर असतो. त्याच्या दोन्ही बाजूला असे प्रिझनर्स असतात. असे एका म्हणजे तुम्ही मगाशी म्हटलात तसं लिटरली डांबून ठेवलेले असतात. मग त्यांना आत वेगवेगळ्या शिक्षा असतात. मग काय ते अजूनही चक्की पिसिंग आपण म्हणतो किंवा खडे फोडणं. गाडी फोडणं. अशा मग ह्या प्रकारच्या शिक्षा दिल्या जातात आणि असं खरंच असतं का आत? आता तरी तसं नाही आहे. झालं कसं, जवळजवळ देशातली मॅक्झिमम जी जेल आहे ती ब्रिटिशांच्या काळात बांधली गेली. कारण एवढी सगळी स्वातंत्र्य चळवळ, त्यावेळेचे गुन्हे, ह्या सगळ्यांना ठेवायला त्यांना जेल पाहिजे होती. आणि मग नवीन जेलची कामं आणि मग ही फोर्स्ड लेबर होती आणि अवेलेबल लेबरर्स ती मिळत होती. त्यामुळे खडी फोडणं वगैरे हा प्रकार होता, त्यावेळी होत होता. पण आता मी म्हटलं तसं आता तसं काही राहिलेलं नाही आहे. आणि जेल आपण म्हणतो तसं असं खूप डांबून ठेवलं आहे असं नाही. म्हणजे आमची जेल ही जवळजवळ 30-30, 40-40, 60-60 एकरमध्ये बांधलेली जेल आहे. अच्छा. सगळ्यात मोठं येरवडा कारागृह आहे ते जवळजवळ 64 एकरमध्ये जेल आहे. जे इनसाइड वॉल ते आपण ज्याला म्हणू तर ते 64 एकरचं जेल आहे. तर खूप मोठा पसारा असतो. आमच्या जेलचे जे काही प्रकार आहेत त्यात मध्यवर्ती कारागृह आहे, ज्याला आपण सेंट्रल जेल म्हणतो. डिस्ट्रिक्ट जेल आहे, ती काही जिल्ह्याच्या ठिकाणी छोटी जेल आहे, त्यांना आम्ही डिस्ट्रिक्ट जेल क्लास 1, क्लास 2 अशा प्रकारे त्यांची वर्गवारी आहे. तर सेंट्रल जेलमध्ये 3-3 हजार आरोपी असतात एका वेळेला. तर त्यामुळे थोडीशी गर्दी मात्र जास्तच असते, पण असं अंधार कोठडी वगैरे आपण तसं नाही राहिलेलं. आणि शिक्षा आता राहिलेली नाही. म्हणजे पूर्वी आपल्याकडे तो एक मराठीतला प्रसिद्ध सिनेमातला एक धागा सुखाचा, तर त्यात ती जी आहे तर ते हातमाग पॉवरलूम्स एक मोठी इंडस्ट्री आहे जेल म्हणजे. आणि सक्त मजुरीची शिक्षा झाली ज्यावेळी एखाद्या आरोपीला, तर सक्त मजुरी म्हणजे काय करायचं, तर पूर्वी आपल्याला खडी फोडायला पाठवा, ही जी कन्सेप्ट आहे आता ती बदलली. कारण हे स्किल्स आताच शिकवायला लागतात त्यांना आणि त्याबरोबर त्यांची ती शिक्षा पण होती सक्त मजुरीची. तर मग आपल्याकडे कार्पेंट्री सेक्शन्स आहेत मोठी, आपल्याकडे खूप चांगल्या प्रकारचे पॉवरलूम्स आहेत, खूप चांगल्या प्रकारचे हँडलूम्स आहेत. का हँडलूमवर आपल्याकडे बनलेली सतरंजी ही जनरेशन्स चालते. आपल्यासारखी सतरंजी जेलसारखी कुठेही बनत नाही, कुठेही खाजगी याच्यात सुद्धा बनत नाही. आणि दुसरं कुठलं गव्हर्नमेंटचं अजूनही कुठलं जर एखादी संस्था असेल हातमागाशी रिलेटेड, जेलसारखी सतरंजी कुठे बनत नाही. कारण म्हणजे त्या प्रकारचं जी पद्धत आहे जेलची बनवण्याची, त्याची जे ठोके देण्याची पद्धत आपण म्हणतो, ताना बाना वगैरे, तर त्याची तो जो दर्जा राखला जातो. आम्ही जेलमध्ये कार्पेंट्री आहे, आमच्याकडे आता लाकडी वस्तू बनत नाहीत, आमच्याकडे टीकवूडच्या वस्तू बनतात. आज तुम्ही बाहेर जाता आणि काय असते तुम्हाला का, आमच्याकडे वुडन फर्निचर मिळेल, आमच्याकडे पार्टिकल बोर्डचं मिळेल वगैरे वगैरे, भुसा भरलेलं असं तेच पार्टिकल. पण आमच्याकडे टीकवूडचं फर्निचर मिळतं. आम्ही वुडन फर्निचर विकत नाही, आम्ही टीकवूडचं फर्निचर विकतो. अर्थात जिथे आवश्यकता तिथे प्लाय लागतोच. त्याची गुणवत्ता जबरदस्त असते. फिनिशिंग थोडंफार इकडे, कारण ते प्रिझनर तिथेच शिकतात, त्यांना शिकवणारा सुद्धा आमचा स्वतःचा स्टाफ असतो, ते त्यांना ट्रेन करतात आणि अतिशय चांगल्या प्रकारचं फर्निचर, चांगल्या प्रकारचे सतरंज्या. एक प्रसिद्ध उद्योगपती आहेत पुण्यातले, ते सातत्याने आमच्याकडे त्यांच्या ऑर्डर पेंडिंग असतात. ते छोट्या सतरंज्या त्यांची स्टँडिंग ऑर्डर असते, जेवढ्या होतील त्या मला द्यायच्या. म्हटलं तुम्ही एवढ्या करता काय, म्हणजे जे कोण आमच्याकडे पाहुणे येतात, गेस्ट येतात, त्यांना प्रत्येकाला मग आम्ही ही सतरंजी म्हणून गिफ्ट देतो. तर खूप चांगल्या प्रकारे आहे आमच्याकडे, चांगलं बेकरी युनिट आहे. तर त्यामुळे आता खडी फोडणं वगैरे ह्या सगळ्या खूप जुन्या कन्सेप्ट झाल्या. आता खूप नवीन प्रकारे बघतोय आणि अजूनही बदल चालूच आहेत. म्हणजे काही दिवसांनी जेलची इंडस्ट्री ही सुद्धा एक अशी मोठी इंडस्ट्री बनू शकेल, नाही बनू शकेल एवढं पोटेन्शियल आहे आमच्याकडे त्याच्यात. पण म्हणजे आता म्हटलं की ह्या सगळ्या गोष्टी या शिक्षा म्हणून बघितलं जात नाही, हे आत काहीतरी एंगेजिंग ऍक्टिव्हिटी व्हावी म्हणून बघितलं जातं. म्हणजे पूर्वी खडी फोडणं हे तुम्ही काहीतरी तुम्हाला चालना मिळावी, काम मिळावं ह्या दृष्टीने नव्हतं, शिक्षा होती. किंवा ते कोलूवर तेल काढणं वगैरे ह्या शिक्षा दिल्या जायच्या. तर मग आता फक्त ह्या सगळ्या ऍक्टिव्हिटीज झाल्या.
आता अजूनही आज शिक्षा दिली जाते का जेलमध्ये, किंवा ते फिल्ममध्ये बघितल्यासारखं अंडा सेल का, म्हणजे एकट्याला हे केलंय सॉलिटरी, असं अजूनही असतं का? म्हणजे नाही, शिक्षा सॉलिटरी स्वरूपात? तर शिक्षा तर राहिलीच नाही, हम्म. ती आता ती देताच येत नाही. आणि अंडा सेल ही शिक्षा नाहीये, हा एक प्रकारचं काय म्हणू आपण त्याला, एक एन्क्लोजर आहे वेगळं. अच्छा. आणि त्याचा जो आकार आहे हा ओव्हल शेप्ड आहे, ओके. त्यामुळे ते अंडा अंडा म्हणून फेमस झालं आणि ते अंडा म्हणून सगळीकडे झालं. अच्छा. मुळात महाराष्ट्रात ज्यावेळी अतिरेकी कारवाया सुरू झाल्या, हम्म. ज्यावेळी पंजाबमध्ये अतिरेकी कारवाया सुरू होत्या आणि त्या महाराष्ट्रात पण त्याचं लोण आलं, हम्म. आणि आपल्याकडे सुद्धा जनरल वैद्यांचा इथं खून झाला होता. हम्म. तर त्यावेळी जे अतिरेकी अटक व्हायचे ते अतिरेकी ठेवायला वेगळ्या प्रकारचे एन्क्लोजर पाहिजे, कारण त्यावेळी अतिरेक्यांकडे मोठी AK-47 होते, रॉकेट लॉन्चर होते. तर त्या प्रकारची यंत्रणा आपल्याकडे नव्हती जेल, हम्म. म्हणून त्यांच्यासाठी एक वेगळं एन्क्लोजर तयार केलं. आणि ते अशा प्रकारचं होतं का त्याच्यावर कुठले एक्सप्लोजिव्ह जरी चालवलं तरी त्याला फारशी हानी पोचणार नाही. अच्छा. आणि त्याचा जो शेप होता तो ओव्हल शेप होता, ओव्हल मग तो अंड्यासारखा आहे म्हणून तो अंडा सेल आणि ते फेमस झालं. हा. अदरवाईज ते एक सेपरेट एन्क्लोजर आहे, त्याच्यात असं वेगळी शिक्षा याच काही नाही आहे त्यात. हम्म. दुसरं कसं आहे का, ही जी सगळी ऍक्टिव्हिटी आहे ही शिक्षेकडेच बघण्याचं आपलं हे बदललेलं. दुसरा बदललेला हा अप्रोच आहे. खडी फोडणं ही सुद्धा शिक्षाच आहे, आणि सतरंजा उद्या तयार करणं ही सुद्धा शिक्षाच आहे. हम्म. ती सक्त मजुरी आहे. हम्म. तर त्या सक्त मजुरी ही या पद्धतीने, म्हणजे सक्त मजुरीचं शिक्षण. मी परत सांगतो का, आपला ज्यावेळी करेक्शनल अप्रोच आता ज्यावेळी डेव्हलप झाला, ज्यावेळी आपण युनियन चार्टर आपण ज्यावेळी साईन केलं, भारत त्यातलं सिग्नेटरी आहे, त्यावेळी आपल्याला हा सगळे बदल हे आपल्याला करायला लागले आपल्या जेलच्या ह्याच्यात. आणि हे प्रूव्ह सुद्धा झालं का नुसतंच ठेवून उपयोगाचं नाही. आणि शिक्षा म्हणजे काय, का त्याला बाहेर गेल्यावर जो तो तसाच राहिला. आज एखाद्याला कार्पेंट्री, आज आपल्याला माहिती आहे का कार्पेंट्रीला किती पैसे आपल्याला मोजायला लागतात, ते घरात साधं काम जरी करायला लागलं तर. हो. आपल्याला प्लंबर लागला तर काय करायला लागतं, हे सगळे व्होकेशनल कोर्सेस आपण जेलमध्ये घेतो. हम्म. का जेलच्या बाहेर शिक्षेच्या कालावधीत, आणि हे फक्त आपल्याला शिक्षा झालेल्या आरोपींना हे कंपल्सरी आहे काम करणं. हम्म. पण जे अंडर ट्रायल आहेत, ज्यांची केस चालू आहे आता कोर्टात, ज्यांचा खटला कोर्टात चालू आहे, त्यांना बंधनकारक नाहीये या सगळ्या गोष्टी. ते अच्छा. व्हॉलेंटरी हे काम करू शकतात. अच्छा. शिक्षा झालेल्या नाही, कंपल्सरी. कंपल्सरी आहे, त्यामुळे ती शिक्षाच आहे. सक्त. पण शिक्षेकडे बघण्याचा आता आपला खूप सकारात्मक दृष्टिकोन आहे. हम्म. शिक्षा भोगत असताना तुम्ही हे स्किल शिका, परत समाजात चांगले नागरिक म्हणून जा. हे तुमच्याकडे स्किल आहे तर तुम्हाला गुन्हेगारीकडे वळण्याचं कुठलं कारण नाहीये. तुमच्याकडे स्किल आहे, हे तुम्ही वापरा आणि स्वतःच्या पायावर उभे राहा, कुटुंबाला सपोर्ट करा. हम्म. आणि बाकीची मदत आहे तर अनेक NGOs आपल्या पुढे आहेत, ते येतात, त्यांना सेटअप पण लावून देतात, त्यांना मदतही करतात. तर ही शिक्षाच आहे. हम्म. पण मग कुठलीच शिक्षा म्हणून आपण ज्याला म्हणू ती राहिली किंवा नाही राहिली आहे, हम्म. ती शिक्षा आहे परत. पण ती शाळेतली शिक्षा, बेंचवर उभा राहा, कान पकड, ह्या प्रकारच्या शिक्षा सुद्धा आहे. कारण जेल चालवत असताना जेलच्या आत सुद्धा आम्ही काही ऑफेन्सेस डिफाईन केलेले आहेत. हम्म. का तुम्ही जेलमध्ये जर असं वागलं तर हा जेलमधला ऑफेन्स आहे, अच्छा. असं नाही केलं तर जेलमधला ऑफेन्स आहे. हम्म. म्हणजे काही कमिशन हे सुद्धा ऑफेन्सेस आहे आणि काही ओमिशन हे सुद्धा ऑफेन्सेस आहे. आणि ते ऑफेन्सेसची ट्रायल होते. आणि आमचे जे जेलचे सुपरिटेंडंट आहेत ही ती ट्रायल घेतात. त्या ट्रायलमधली जेलमध्ये काही ठराविक शिक्षा नेमून दिलेल्या आहेत, हम्म. आणि त्या शिक्षा त्याला परत तिथे दिली जाते. म्हणजे ती शिक्षेतली शिक्षा असते. ओके. म्हणजे अर्थातच त्या शिक्षेचा भाग नाही. हा. ती शिक्षा मग त्याच्या काही सवलती काढून घेतल्या जातात. बरं. अच्छा. हां, तर त्याला पण परत कव्हर आहे. म्हणजे त्या शिक्षा असते त्याची, आता एखादा कैदी आहे शिक्षा लागलेला, आणि तो कैदी ज्यावेळी शिक्षेचा त्याचा कालावधी व्यतीत करतोय, तर त्यावेळी त्याला त्याचा वर्तन चांगलं आहे, तो काम करतोय, त्यासाठी त्याला रिवॉर्ड म्हणून त्याला माफी पण दिली जाते. हां, तर त्यामुळे एका महिन्याला जर तो काम करतोय तर त्याला 7 दिवसाची माफी देतो, आणि अशी माफी त्याला साचत जाते. अच्छा. पण ती शिक्षा अशी का आम्ही ती माफी कमी करू शकतो त्याची, त्यामुळे मग त्याचे दिवस परत आतले वाढत जातात. आणि आत बाकीचे काही सवलती असतील, त्याला भेटण्याची सवलत आहे, फोनची सवलत आहे, पत्र लिहिण्याची सवलत आहे, वगैरे काही सवलती असतील, ह्या पण सवलती कमी करता येतात. अर्थात त्याला परत जरी ती शिक्षा दिली तरी आमची मंजुरी परत लागते. परत आम्ही ते कन्सर्न न्यायालयात पाठवतो. न्यायालयाकडनं त्याचं मूल्यमापन सुद्धा होतं, का दिलेली शिक्षा योग्य प्रमाणात आहे किंवा नाही वगैरे, आणि मग ती शिक्षा त्याच्यावर लागू होते. तर ही जी शिक्षा कोर्टाने दिलेली आहे ती वेगळी, ती आपण ह्या सकारात्मक दृष्टिकोनातून त्यांना स्किल शिकवतो, त्याच्यात कुठलं तरी कौशल्य त्याच्या अंगात यावं म्हणून
हा कालावधी आपण सगळ्या करतो. आणि त्यातलं आतलं वर्तन जर चांगलं नाही तर ह्या प्रकारे शिक्षा होते. पूर्वी ज्याला आपण म्हणू मेकॅनिकल रिस्ट्रेंट ज्याला आपण म्हणू त्या शिक्षा होत्या. आपलं सगळ्यात प्रसिद्ध कालिया फिल्मचं पोस्टर आहे अमिताभ बच्चनचं असं, तर त्याला आम्ही बार फेटर्स म्हणतो, त्याला दंडा बेडी मराठीत म्हणतात. अर्थात ते तसं नाहीये, वेगळ्या प्रकारचं आहे, पण त्याला पायात ती बेडी वगैरे टाकून असं दंडा ते, आणि फार ते, पण ते नंतर सुप्रीम कोर्टच्या या निर्णयानुसार हे सगळ्या ह्या पनिशमेंट बंद झाल्या का, ह्या इनह्युमन आहेत सगळ्या. तर त्यामुळे शिक्षेचं आता प्रमाण आता वेगळं झालं, पण शिक्षा आहेत. पण मग असं नाही का होते की ह्या सगळ्यामध्ये, म्हणजे आउटसाइडर्स पर्स्पेक्टिव्ह, चुकी, करेक्ट मी इफ आय एम रॉंग, पण ह्या सगळ्यामध्ये मग कम्फर्ट नाही का क्रिएट होते की मी आत, मला उलट चांगलं काम नक्कीच करायला मिळणार आहे, मला काय, म्हणजे बाहेर येऊन मला लोक सहज टपली मारून जाऊ शकतात, पण आत नियम आहेत की मला काही त्रास नाही द्यायचा किंवा त्रास नाही झाला पाहिजे. मग जी भीती शिक्षेची, तुम्ही जे मगाशी म्हणाले की नाही जेल म्हटल्यावर थोडी भीती वाटलीच पाहिजे, मग ही भीती कमी कमी होत जाईल का याच्यामुळे? भीती कुठल्या तरी अमानवी पद्धतीने त्याला वागवणं आणि त्याची भीती निर्माण करणं हे आपलं आत्ताचं कुठलंच उद्दिष्ट नाही, आणि कुठल्याच घटनात्मक तरतुदीनुसार आपण त्या गोष्टी करू शकत नाही. का तो केवळ एखादा कैदी आहे, प्रिझनर आहे म्हणून त्याचे मानवी हक्क कुठलेही जात नाहीत. त्याचे सगळे मानवी हक्क अबाधित आहेत. उलट त्याचे मानवी हक्क अबाधित राहत आहेत की नाही, तर ॲज अ कस्टोडियन म्हणून उलट आमची ती जास्त जबाबदारी आता, का त्याचं उल्लंघन होतंय की नाही. आपल्याला असं वाटतं, पण आपल्याकडे म्हणजे आमच्याकडे आम्ही अनेकदा अशी उदाहरणं बघतो का आज तू सुटलायस हे जर एकदा त्याला सांगितलं आणि तो म्हटलं आता सुटलोय का, तर तो सतत चक्रा मारतो ऑफिसला, माझी ऑर्डर आली का, मी सुटतोय का, आता जातो का, आता मला आत्ता सुटतंय का, दुपारी सुटतंय का. त्यावेळी जर मी त्याला सांगितलं अरे छान तुला कार्पेंट्री देतो, तुला छान कोठडीत AC लावून देतो, तो राहणार नाही. ह्या भिंती पलीकडे राहणं काय असतं हे आउटसाइडर म्हणून आपल्याला कधीही कळणार नाही. ती शिक्षा म्हणून काय आहे हे आपल्याला कधीही कळणार नाही. मी लोकांना म्हणतो का तुम्ही साधं एखाद्या हॉस्टेलला राहायला जा, नवीन शहरात राहायला जा, तुम्ही स्वतंत्र असता, कुठे खाऊ शकता, कुठे पिऊ शकता, मोबाईलवर असता, पण तुम्हाला संध्याकाळी तुम्हाला होमसिक व्हायला होतं, तुम्हाला थोडंसं रडू यायला लागतं, कोणतरी ओळखीचं असायला लागतं. आणि इथे तर तुम्ही विचार करा का कशी परिस्थिती आहे. शेवटी ते जेल आहे, ते काही कुठलं हॉटेल किंवा लॉजिंग बोर्डिंग नाही. तिथल्या व्यवस्थांवर पण काही मर्यादा आहेत, तिथल्या व्यवस्थांना काही नियमांचं बंधन आहे. तुम्हाला सकाळी रोज 5 वाजता उठायचंच आहे, संध्याकाळी 6 वाजता तुम्हाला जेवण बंद व्हायचंच आहे. पूर्ण 5 ते 6 ह्याच्यात तुम्हाला जरी तुम्ही काही करू शकता तरी तुमचं जे रुटीन आहे ते तुमचं रुटीन सगळं बांधलं गेलेलं आहे. त्या रुटीनला तुम्हाला काही तुमच्या स्वतःच्या इच्छेने आज जरा लोळत राहतो, आज जरा 8 वाजता रात्री उशिरापर्यंत मी गप्पा मारत बसलो, आज 8 वाजता मी उठतो, असं तुम्ही करू शकत नाही. तुम्ही सकाळी उठायचंच आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी माझ्या मते आपण त्या कल्पना करू शकणार नाही त्यामुळे ती शिक्षा नाही असं कधीच नाही. म्हणून अजूनही लोक जेलला यायला घाबरतात. कोणालाही असं वाटणार नाही का बाय चॉईस कोणी जेलला येईल, त्यामुळे लोक पळून जाणं, मधून पळून जाण्याचा प्रयत्न करणं, जेलमध्ये बाहेर जाण्याचा प्रयत्न करणं, हा सातत्याने अनेक लोकांचा प्रयत्न असतो. खरंच होतं असं, कारण ही एक कुठच्याही फिल्म मधला हिरो जेलमध्ये गेला तर आपल्याला माहितीये की शेवटकडे तो पळून जायचा काहीतरी प्रयत्न करणार, कारण पण हे खरंच होतं पळून जाण्याचा प्रयत्न. सगळेजण प्रयत्न करत नाही. अनेकदा कसं होतं का त्यांना माहिती असतं का ही ज्या प्रकारची सगळी यंत्रणा आहे का आपण पळून जाऊन सुद्धा काय होणार आहे, का परत कुठेतरी जाणार, कुठून तरी आपलं पकडलं जाणार. आणि जे जेलमध्ये त्यांनी, मी जसं म्हणतोय, माफी असेल किंवा त्याचं जे काही रेकॉर्ड तयार होतंय का हा पळून जाणार आहे, आज एखादा अंडर ट्रायल कैदी आहे तो जर पळून जायचा प्रयत्न करतोय तर उद्या त्याला जामीन देताना कोर्ट विचार करेल अरे हा तर पळून जाऊन परत दुसरा गुन्हा करेल का. एखादा कैदी जो शिक्षा भोगतोय तो ज्यावेळी पळून जाण्याचा प्रयत्न करतो तर त्याची पूर्ण माफी निघून जाते. आणि आमच्याकडे अशी अनेक उदाहरणं पण झालेली आहेत का जेलकडे पण आपल्या अनेक कन्सेप्ट आहेत. आपल्याकडे ज्याला आपण म्हणू की ही बंद कारागृह आहेत. आपल्याकडे महाराष्ट्रात एक खुले कारागृह आहे, ओपन प्रिझन आहे, आणि आपल्याकडे एक ओपन कॉलनी, असे 3 प्रकारचे वेगवेगळे. हे भारतात फक्त आपल्याचकडे होतं. अच्छा. हां, रादर आपल्याकडे आहे. आता काही लोकांनी केलंय पण ती थोडीशी सरमिसळ आहे. पण आपल्याकडे असे 3
क्लिअर कट कॅटेगरीज फक्त महाराष्ट्रात आहेत. बंद कारागृह जे आपण जेल म्हणून बघतो ती, ओपन प्रिझन मध्ये चांगल्या वर्तनाचे शिक्षा लागलेली बंदी सिलेक्ट करून ते तिथं वॉल नसते, त्यांना राहायला ऑफकोर्स डॉर्मेटरी बॅरॅक्स असतात, तिथे ते राहतात आणि तिथे ते भिंती नसलेलं कारागृह असतात आणि तिथे ते त्यांचं काम करतात, तिथेच राहतात. त्यांचं ते लेस सिक्युरिटी प्रिझन असतं, त्यांच्यावर फारशी अशी देखरेख नाही, ते त्यांचं काम करतात. शेतीचं असेल काय असेल तर ती सगळी कामं करतात. आणि ओपन कॉलनी अशी कन्सेप्ट आहे का तिथे सुद्धा सिलेक्शन होतं आणि तिथला जो बंदी आहे तो त्याच्या फॅमिलीला घेऊन तिथे राहू शकतो आणि तो पूर्णपणे स्वतंत्र असतो अख्ख्या त्या तालुक्यात कुठेही फिरायला तेवढ्या त्या हद्दीत. आणि तो तिथे ते जाऊ शकतो, स्वतःची शेती करू शकतो, दुसरीकडे नोकरी करू शकतो, पण त्याच हद्दीत. तर त्याला तो पूर्णपणे स्वतंत्र असतो. त्यांच्यावर काय बंधनं असतात? त्यांच्यावर बंधनं म्हणजे फक्त त्यांनी रिपोर्ट करायचं आहे आपल्याला का मला इथे जायचं तर त्यांनी सांगून जायचंय. त्यांना सुद्धा तिथल्या रजा असतात ज्याला आपण प्रसिद्ध आहे आपल्याकडे पॅरोल फर्लो असे शब्द आहेत. तर पॅरोल हा खूप प्रसिद्ध शब्द आहे. तर त्यांना ते पण अवेल ते करू शकतात. फक्त त्यांनी अर्ज करायचा, मंजुरी घ्यायची आणि जायचं. जसं पण त्यांना ॲज गुड एज ते कॅज्युअल लिव्ह सारखं असतं. त्यांचे ॲप्लिकेशन मला 15 दिवस सोडा, मग आम्ही सोडतो. ओपन कॉलनीचं म्हणतोय. बाकीच्या लोकांची प्रोसेस वेगळी आहे. तर ते विथ फॅमिली सुद्धा राहू शकतात तिकडे. त्यांना जी माफी जी दिली जाते ती गणना पण त्यांची वेगळी आहे. म्हणजे जास्त माफी दिली जाते. तर ते पण फायदे आहेत. आणि ते जर अशा वेळी पळून गेले तर त्यांचं सगळंच आपलं जातं, सगळं जातं. पण तरी सुद्धा पळून गेलेत. आम्ही त्यांना विचारलं अरे बाबा असं का? तो म्हणला नाही मला काही कळतच नाही, पण मला मुलाबाळांची एवढी आठवण आली का मला थांबवलंच गेलं नाही. म्हणजे एक प्रकरण आमच्या पुढे असं आलेलं होतं, मला वाटतं आम्ही प्रोबेशनरी असताना आमच्या पुढे ती केस म्हणून आलेली होती का त्याला सुटायला फक्त 7 दिवस होते आणि तो पळून गेला. आणि मग त्याला पकडून आणलं आणि पळून म्हणजे घरीच गेला होता. तो पुण्यातलाच होता, घरीच गेला. त्याला सापडला घरी, त्याला पकडून आणल्यावर त्याची पूर्ण सगळी माफी गेली आणि त्यानंतर परत त्याला तेवढी वर्ष जी काही माफीची होती ती त्याला काढायला लागली. नाही तो 7 दिवस थांबला असता तर तो पूर्णपणे. पण मानवी मन आपण सांगू शकत नाही, त्यामुळे गुन्हे सुद्धा त्यामुळेच घडतात. ते म्हणजे असे सुद्धा उदाहरण आहेत का असतोच. म्हणजे त्यामुळे जेल आपण म्हटलं ते एकदा आपण मनात हे केलं ना, ते कसा विचार करतोय आपण जेलमध्ये आहे. आता ते पूर्ण मोकळ्या वातावरणात होता, तो सगळीकडे काम करायचा, पूर्ण शेतात फिरायचा. तो ओपन जेलचा तो हे होता. पण ते त्याच्या डोक्यात होतं मी जेलमध्ये तो गेला शेवटी. तर त्यामुळे बापरे. पण जेलमध्ये इंटरनल असं काही व्यवस्था असतात का? म्हणजे जेलनी आखून दिले किंवा लॉ प्रमाणे नाही, पण आता आपण कुठेही म्हणजे साध्या शाळा कॉलेजमध्ये जरी गेलो तरी तिकडे एक स्ट्रक्चर असतं की सिनियर्स असतात ते अशा पद्धतीने वागतात, मग हुशार मुलांचा एक गट असतो किंवा असे म्हणजे काय म्हणतात बुली करणाऱ्या माणसांचा एक गट असतो आणि मग त्यांच्यापासून सगळे घाबरून असतात. तर आता जेलमध्ये तर सगळे वेगवेगळ्या प्रकारचे क्राईम, काही सिरियस क्राईम, काही कमी सिरियस क्राईम, काही पॉलिटिकल प्रिझनर्स असतात. तर हे सगळे जेलमध्ये एकत्र येतात. तर मग अशी काही हायरार्की किंवा आतलं स्ट्रक्चर कसं असतं? नाही, नियमात तर असं काही नाहीच आहे. पण आपण ज्याला म्हणतो काही अलिखित नियम प्रत्येक जागेचे असतात. आणि जेलमध्ये काही वेगळा समाज नाही, ह्याच समाजातली लोक जेलमध्ये येतात. बरोबर. मग अनेकदा आम्ही बघतो का त्या एरियातले जे शहर आहे त्या एरियातला एखादा कोणतरी इन्फ्लुएन्शियल क्रिमिनल असू शकतो. तो ज्यावेळी आत येतो तर त्यावेळी त्याच्या एरियातले लोक त्याला, तो बाहेर पण इन्फ्लुएन्शियलच त्याला समजतात आणि त्याच्या एरियातले लोक त्याला त्याच नजरेने बघतात. तर त्यामुळे ते एक राहतच. आणि ज्यावेळी पूर्वी गँगवॉर वगैरे ज्यावेळी चालायचं आणि ह्या टोळी युद्धातले आरोपी ज्यावेळी जेलमध्ये यायचे तर त्यांच्या तर क्लिअर कट हायरार्की असायचीच. तर हा यांचा सिनियर आहे, तो त्यांचा भाई आहे, जे काय आपण म्हणू शब्द जे काय आहे, ती डॉन आहे वगैरे वगैरे. तर ती त्यांच्यातली हायरार्की असायचीच तिथली. पण आमच्या पुढे ती अशी हायरार्की नसते. पण त्यांना हाताळायचं कसं हे मात्र आम्ही त्याप्रमाणेच करतो. काही ग्रुप हे वेगळ्या प्रकारचे असतात तर त्यांना हाताळणं थोडंसं वेगळं राहतं. आता ज्यावेळी परत ते गँगवॉरचंच म्हणतो किंवा कधी कधी अतिरेकी असायचे. आता जे धार्मिक विचारांवर गुन्हेगारी कृत्य केलेले आणि मग ज्यांना अतिरेकी म्हणून जी त्यांना टर्म हे केलेली आहे, तर असे लेबलची जी लोक आहेत त्यांना परत हाताळण्याची पद्धत वेगळी असायची. कधी कधी काही जेलचे नियमच किंवा सवलती त्यांना जाचक वाटायच्या का हे आम्हाला चालणार नाही, हे आम्हाला चालत नाही या अटी.
तर त्यामुळे त्या प्रकारे आमचं कमी जास्त होऊ शकतात. पण अदरवाईज असं आत त्यांना काहीतरी वेगळं आहे आणि ह्या लोकांना काहीतरी वेगळं आहे असं मात्र काही होत नाही. पण व्हीआयपी प्रिझनर्स वगैरे असं काही मिथ आहे? आणि महाराष्ट्रात तर नाही. उलट काही राज्यांमध्ये क्लास सिस्टीम जेलच्या रूलमध्ये, महाराष्ट्रात सुद्धा एकेकाळी क्लास सिस्टीम होती, ती अबॉलिश झाली. तर क्लास 1 प्रिझनर, क्लास 2 प्रिझनर्स अशा प्रकारे वर्गवारी एकेकाळी होती. ती महाराष्ट्राच्या नियमावलीत आता ती कुठलीही क्लास सिस्टीम आपल्याकडे नाही. आपल्याकडे फक्त जी म्हणू एक प्रकारची वर्गवारी हीच आहे का, शिक्षा लागलेला, केस चालू असलेला आणि स्थानबद्ध, आणि ज्याला आपण म्हणू दिवाणी कोर्टाचे सिव्हिल प्रिझनर्स. बाकी आपल्याकडे क्लास सिस्टीम आहे. पण ती जी क्लास सिस्टीम होती ही सवलतींनुसार होती एकेकाळी. फर्स्ट क्लास प्रिझनर जे असतील त्यांना वेगळ्या सवलती होत्या, खाण्यापिण्याच्या त्यांना वेगळ्या सवलती होत्या. ते स्वतःचं अन्न स्वतः शिजवून घेऊ शकत होते, मागवू शकत होते. बाकीच्याने एक जेलच्या किचनमध्ये काम करायचं. तर जेल हा खूपच वेगळा पसारा आहे. आज जर तुम्ही एखादं कुठलंही जेल घेतलं तर 3-3.5 लोक असतात. म्हणजे 7,000 लोकांचं जेवण होतं. 1 तास सुद्धा लेट होत नाही. त्याच ठोक्याला ते उठतात, त्याच ठोक्याला त्यांना नाश्ता मिळतो, त्याच घड्याळच्या ठोक्याला सगळीकडे साफसफाई होते. जेल जनरली लोकांना व्हिजिट करता येत नाही, पण जेलसारखं हाऊसकीपिंग तुम्हाला साधं झाडाचं पान सुद्धा पडलेलं दिसणार नाही. जेल ही ऍक्च्युली सगळ्या सिटीची लंग्स झालेली आहेत. जेलमध्ये एवढी ग्रीनरी, एवढी झाडं आहेत. आजकाल जे काही सिमेंटचं राज्य आहे तर जेलमध्ये बघाल तर मॅक्झिमम जेलमध्ये अतिशय झाडी आहेत. पण तुम्ही जेलमध्ये जाल तर इथे पालापाचोळा पडलाय, इथे काहीतरी प्लास्टिकच्या पिशव्या पडल्यात असं तुम्हाला दिसणार नाही. जेवणाची वेळ असेल त्याच वेळी तुम्हाला थोडंसं काहीतरी दिसेल. ती परंपरेने अशी पद्धत सुरू आहे का मी सुद्धा एवढ्या वर्षाच्या काळात मी बघायचं हे कसं होतं, हे कसं ह्या वेळी लोक येतात, हे कसं यावेळी सगळं झाडलं जातं, हे कसं यावेळी सगळं इथलं साफ केलं जातं. त्यामुळे ती लोकांना असं वाटतं, अनेकदा लोक व्हिजिटला येतात, वेगवेगळे डिग्निटरीज आहेत त्यांच्या पण व्हिजिट असतात, काही कमिशन्स आहेत त्यांना, अरे आम्ही आलो म्हणून तुमचं जेल असं दिसतंय का म्हणून. पण ही महाराष्ट्राची खासियत आहे. भारतातल्या बाकी जेलबद्दल मला तेवढं नाही सांगता येणार, पण महाराष्ट्रातल्या कुठल्याही जेलला पण जा, आत तुम्ही गेलात तर तुमचं हाऊसकीपिंग तुम्हाला असं दिसेल. अर्थात जेलची आता परिस्थिती अशी आहे का आपल्याकडे खूप जास्त मोठ्या प्रमाणात अतिगर्दी आहे, त्यामुळे तो जो रिसोर्सेसवरचा ताण आहे तो आहेच. पण अदरवाईज जर तुम्ही बघाल का जेलचा सगळा भाग तुम्हाला, आणि सतत एक आमची बंद्यांची टोळी म्हणून त्याला एक फाईल म्हणतो आम्ही, ते सतत साफसफाई करत असतात सगळे, हातात झाडू घेऊन अख्खं जेल त्यांना तुम्हाला चकाचक तो सगळा परिसर दिसणार. त्यामुळे ती अशी व्यवस्था अविरत चालू असते ना, त्या आम्हालाही कधी कधी आश्चर्य वाटा का काय जेवणाची ती वेळ चुकणार नाही त्यांना, त्याच वेळेला जेवण, त्याच वेळेला झोपणं. आणि ब्रिटिशांपासून ह्या अनेकदा ह्या सगळ्या पद्धती चालू झालेल्या आहेत आणि आहेत अजून तशाच सुरू आहेत त्या. आता अजून 2-3 गोष्टी जेलच्या आतल्याबद्दल विचारते की ते पांढरे कपडे किंवा अशा ते एक थाळी असते किंवा जेलच्या आतच किंवा त्या सेलच्या आतच एक असं कोपऱ्यामध्ये टॉयलेट असतं, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही इमॅजिन केलेल्या असतात. तर ते तसंच असतं का वेगळ्या, असं काही नसतं? जे इमॅजिन केलेलं त्या तर आहेतच, पण याच्या व्यतिरिक्त पण आहेत का. कपडे तर जे अंडर ट्रायल आहेत त्यांना स्वतःचे वापरता येतात. जे फक्त कन्व्हिक्ट आहेत त्यांना कन्व्हिक्टचा ड्रेस कोड आहे, ते कन्व्हिक्टचा ड्रेस वापरायला लागतो. ते पांढरे आणि काळ्या लाईन तसं असतं. ब्लू त्यांना स्ट्राइप्स असतात. अच्छा. आणि मर्डर केस मधले जे अंडर ट्रायल आहेत त्या लोकांना मात्र कन्व्हिक्ट ड्रेस वापरायला लागतो, त्यांच्यासाठी पण पांढरे कपडे आहेत. अच्छा. किंवा कधी कोणी पळून जाण्याचा प्रयत्न केला असेल तर त्याच्यासाठी पण तसाच प्रकारचा ड्रेस कोड आहे. पण प्रत्येकाला तो थाळी, बाऊल, ग्लास त्याचा सेट दिला जातो, कारण त्यांचं सगळं जेवण त्यांनी त्यात घ्यायचं असतं, त्यात जेवायचं असतं, तर तो सेट त्यांना दिला जातो. एक बिछाण्याचाही सेट त्यांना पूर्णपणे मिळतो. आता तर एक बिछाना प्लस उशी असा एक सेट सुद्धा आम्ही आपल्या जेलच्या कॅन्टीनमध्ये पण ठेवलेला आहे. जेलच्या जेवणाव्यतिरिक्त जे शासन देतं याच्या व्यतिरिक्त त्यांना कॅन्टीनमधनं सगळ्या गोष्टी परचेस करता येतात. त्याच्यासाठी फक्त मनी ऑर्डरनी त्यांना पैसे मागवता येतात आणि त्याच्यातनं त्यांना फरसाण असेल, बिस्किट्स असतील, जॅम असेल, बनियन आहे, सोप आहे, स्लीपर आहे, शॉर्ट्स आहेत, असं सगळ्या गोष्टी त्या खरेदी करू शकतात. अच्छा. ह्याच्या म्हणजे त्या व्यतिरिक्त सुद्धा त्यांना त्या गोष्टी मिळतात. टॉयलेट हे 2 प्रकारचे असतात. कशी असते, जी बॅरॅक असते, हे जेल आम्ही त्याला लॉकअप म्हणतो, 6 वाजता लॉकअप होतो त्याचा जेलचा, आणि मग त्यांच्या सगळ्या ऍक्टिव्हिटीज थांबतात. त्या लॉकअप नंतर त्या बॅरॅकच्या आत त्यांना एक टॉयलेट्स असतात.
ओके. ती त्या प्रमाणात त्यांना तिथे दिली जातात त्या त्या बॅरॅकच्या संख्येवर. आणि सकाळी 6 वाजता जे त्यावेळी बाहेर पडतात तर त्यांचं जे अख्खं तिथलं जो तिथला प्रिमायसेस आहे त्या बॅरॅकची तिथे परत वेगळी टॉयलेट्स आणि त्यांची बाथरूम्स असतात. ओके. त्यामुळे लॉकअप नंतरची वेगळी आणि सकाळी बाहेर आल्यानंतरची वेगळी, कारण त्यावेळी ते मोठ्या संख्येने एकाच वेळेला बाहेर येतात. तर ती बाहेरच पण त्यांच्यासाठी तशी टॉयलेट्स असतात. त्यांच्यासाठी कॅरम चेस वगैरे ते खेळू शकतात. व्हॉलीबॉल वगैरे ग्राउंड असतात. आत मॅचेस सुद्धा होतात. अच्छा. एकमेकांच्या बॅरॅक्सच्या विरोधात सुद्धा मॅचेस घेतात. कधी कधी काही एनजीओ स्पॉन्सर करतात. मध्यंतरी इंडियन ऑइलनी तसं स्पॉन्सर केलेलं होतं आणि इंटरनॅशनल लेवलचे खेळाडू येऊन त्यांनी त्यांना ट्रेन केलं. अच्छा. आणि त्यांनी तशा मॅचेस घेतल्या ऑल इंडिया लेवलला चेस पासूनच्या अरे वगैरे. बापरे. आणि इंटरनॅशनल आपले ग्रँडमास्टर त्यांनी येऊन त्यांना ट्रेन केलं. अच्छा. आणि विशेष म्हणजे आपण महाराष्ट्र त्यात जिंकला. तर हे सुद्धा आपल्याकडे ह्या मॅचेस होत आहेत. मध्यंतरी आपण एक भजन स्पर्धा घेतलेली होती. अच्छा. आणि या भजनाच्या पूर्ण महाराष्ट्रातल्या सगळ्या कारागृहातल्या प्रिझनर्सनी भाग घेतला. आणि त्याची जी जी मंडळी होती त्यांनी त्या जेलला व्हिजिट करून त्यांचं सगळं ऐकून भजन ऐकून त्या सगळ्यांना सिलेक्ट करून शेवटी त्याचा एक सोहळा आमच्या इथे पार पडला, पुण्याला पार पडला. आणि मग त्यात प्रथम, दुसरा, तिसरा क्रमांक त्यात दिला गेला. त्या अशा खूप ॲक्टिव्हिटीज पण असतात. त्यामुळे शक्यतो त्यांना बिझी ठेवणं हाच हे असतो, कारण ते जर मोकळे राहिले तर परत ते काहीतरी विचार करतात, डिप्रेशनमध्ये जातात, नाहीतर परत अजून काहीतरी वेगळं काहीतरी आखणी करतील पुढचं काहीतरी. तर त्यासाठी त्यांना त्या दिशेने ढकलत राहणं. कारण अनेक एनजीओचे कार्यक्रम होतात, नैतिक काय म्हणू आपण लेक्चर्स, त्यांना प्रवचनं आपण देतो. आम्ही त्यांचे कल्चरल इव्हेंट घेतो. मी नागपूरला असताना आम्ही 150 आरोपींचं एक ट्रूप तयार केलेलं होतं. 100 एक पुरुष आरोपी, 50 आहे. आणि त्यांचा आम्ही वसंतराव देशपांडे सभागृहात त्यांचे कार्यक्रम आम्ही केलेले. आणि त्यात पूर्णपणे एक महाराष्ट्राची लोकसंस्कृती आम्ही वेगवेगळ्या थीम घेतल्या. 3 वर्ष आम्ही तो तिथे कार्यक्रम अधिवेशनच्या वेळी केला. 3ही वर्षी माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्राचे 3ही कार्यक्रमाला हजर राहिले आणि जवळजवळ 1-1, 1.5 तास बसून त्यांनी तो कार्यक्रम बघितला तिकडे त्यावेळी. आणि तो कंटेंट क्रिएशन एवढं चांगलं होतं. तर त्याच्यावरून मला नंतर एक कल्पना सुचली का आपण आतलं एक रेडिओ स्टेशन, आमच्याकडे एक पब्लिक ॲड्रेस सिस्टीम आहे. जसं मुलाखतीला लोक आली ना, मग त्याचं आपण पुरवतो, अरे बाबा XYZ तुला भेटायला आले, तू ये. मग तो ते ऐकतो आणि तो येतो. तर 12 ते 3 हा आमचा एक लॉकअपचा पिरियड आहे. त्यावेळेस परत लॉकअप होतो. मग मी म्हटलं अरे ही PA सिस्टीम आपली रिकामी असते. मग मी पुण्यात असताना त्या PA सिस्टीमचा एक कम्युनिटी रेडिओ टाईप, हा स्पेक्ट्रम नाही कुठलं, फक्त इथं बोलणार आणि ते करणार. आणि मग त्यावेळी मग आम्ही ते सुरू केलं. आणि गंमत म्हणजे का, हे जे मॉडेल आहे हे सर्व राज्याने रेप्लिकेट केलं आता सगळीकडे. आणि मी ज्यावेळी पुण्याला सुरू केलं आणि नेमका संजय दत्त जेलमध्ये होता आणि त्याची एक भूमिका होती RJ म्हणूनच, आम्ही तो पण एक केला. मग आम्ही काय करायचो, आम्ही बॉक्स बनवला आणि तो बॉक्स आम्ही त्या सर्व यार्डमध्ये फिरवायचो. तर कोणाचे जर काही प्रॉब्लेम्स असतील, सायकोलॉजिकल कुठलं टेन्शन आहे, घरचे काही प्रॉब्लेम आहे, तर त्यांनी त्या ड्रॉपबॉक्समध्ये टाकायचे नाव न टाकता आणि ते यायचे. आम्ही आमच्याकडे जे सायकोलॉजिस्ट होते त्यांच्याकडनं आम्ही त्याची उत्तरं तयार करून घ्यायचो. आणि ती उत्तरं मग तिथे प्रश्न आणि उत्तर, तो कार्यक्रम परत गाणी असायचीच. असं ते सगळा कार्यक्रम तो पण घेतला आम्ही त्याच्यात. तर भरपूर ॲक्टिव्हिटीज, म्हणजे केवळ तो जेल ही कन्सेप्ट आता पूर्णपणे बदलण्याच्या मागे आपण. आत्ता जे काही सांगितलं त्यात तो एक मेंटल हेल्थचा धागा खूप आहे की तुम्हाला परिवाराला भेटता येणार नाही आहे आणि त्यामुळे तुमच्या मेंटल हेल्थवर काहीतरी खूप ताण येतोय. तर काउन्सिलर जरी सातत्याने असले किंवा अशा प्रकारचे कार्यक्रम असले तरीही मेंटल हेल्थ हा खूप सगळ्यात मोठी समस्या असणार आहे. तर त्याकडे कशा पद्धतीने डील केलं जातं? मेंटल हेल्थ डील करणं जेलशात खरंच फार अवघड पडतं. कारण एकतर ते एक्सप्रेस करत नाहीत, परत संख्या एवढी प्रचंड आहे का तिथे इंडिव्हिज्युअल अप्रोच ठेवता येत नाही, का प्रत्येकाचं काय चालू आहे हे आपल्याला कळत नाही. आमच्याकडे आम्ही टीम तयार केलेली आहे, प्रिझनर्सचीच टीम आहे, का त्यांनी ते बघायचे बाबा कोण काही दडपणाखाली दिसतोय का, कोण काही डिप्रेशन खाली दिसतोय का. आणि आमचे ते प्रयत्नही असतात. आणि कोण कशामुळे काय ट्रिगर होईल हेही सांगता येत नाही. म्हणजे मी प्रोबेशनरी असतानाचाच किस्सा मला आठवतोय का, पावसाळा होता आणि प्रचंड पाऊस होता आणि माझं ठाण्यात पोस्टिंग होतं आणि धोधो पाऊस चालू होता. तेवढ्यात एक शिपाई आला, म्हटला साहेब एक प्रिझनर आहे, तो झाडाच्या वरच्या टोकाला जाऊन बसलाय आणि तो म्हणतो मी आता उडी मारणार.
बापरे. आम्ही सगळं, मी तर प्रोफेशनली आता हे कसं डील करायचं, कसं हँडल करायचं आम्हालाही कळेना. आम्ही सगळे गेलो, धो पाऊस, म्हटलं हा सटकला तर मरणारच, कारण खाली सगळं असं हो. फरशा बिरशा सगळ्या होत्या. आणि ते जेल असं होतं का तिथे फायर ब्रिगेडची गाडी पण आत येऊ शकत नव्हती, अरे शेड्या पण बापरे. आत येऊ शकत नव्हत्या. मग आम्ही तर काय कापड बिपड सगळं बांधलं, त्याला समजावतोय, सगळे पावसात उभे. तर माझ्या मते 2-3 तास तो थांबला आणि मग शेवटी तो खाली उतरला समजून. मग आम्ही मग सगळं त्याचं तपासणी केली, तपास केला, सामान. मग आम्हाला बघितलं तर पत्र आलेलं होतं घरून त्याच्या. हम्म. मग त्याची माहिती घेतली तर तो लेबरर होता, साईटवर काम करणारा, आणि रेपच्या केसमध्ये होता. हम्म. आणि रेपच्याच त्याच्या साईटवर काम करणाऱ्या एका मुलीवरच त्यांनी रेप केला होता. आणि त्याच्या बायकोनी त्याला मग पत्र लिहिलं होतं हा. का तू असं काम केलंस, हे केलं, आम्हाला तोंड दाखवता येत आई नाही, गं. वगैरे वगैरे वगैरे. हम्म. म्हणजे मला ते 2 गोष्टी त्यातनं कळल्या त्यावेळी. तर तो त्याने डिस्टर्ब झाला सगळ्यात, का आता हे सगळं असं झालं माझ्यामुळे, हे आता मी माझंच जीवाचं काहीतरी करून घेतो. आणि तो ते, मग आम्ही त्याला खूप ते समजून. आणि दुसरं का ते सगळं पत्र असं त्या बाईने लिहिलेलं होतं, हम्म. असं आहे तसं आहे, हे झालं, मुलांना आता शाळेत हे घालता येईना, आता पैसे बंद झाले, वगैरे वगैरे. आणि शेवटची ओळ अशी लिहिलेली होती, लवकर परत या, मुलं वाट बघत आहेत. अरे अरे बाप, विरोधाभास. विरोधाभास. म्हणजे शेवटी तो तिचा नवरा आहे आणि आपण त्याला आपण म्हणू ना भारतीय स्त्री. हम्म. तर मला ते फार विशेष वाटलं त्या सगळ्या ह्याच्यात. मग आम्ही त्याला खूप समजावलं वगैरे, तो झाला नॉर्मल. पण ते चॅलेंजेस आहे. आता शेवटच्या प्रश्नाकडे येऊया की मग एकंदर बघताना असं जाणवतंय की आता तुम्ही म्हणालात तसं की नंतर बाहेर पडल्यावर त्यांचं कशा पद्धतीने, तर असं कुठेतरी होतं का की जेलमध्ये आलेली लोक असतात त्यांचा एकंदर समाजाची सिस्टीम किंवा एक सोसायटीवरचा विश्वासच उडालेला आहे आणि ह्या सिस्टीममध्ये किंवा या जेलमध्ये तो विश्वास परत एस्टॅब्लिश करायचा आहे की नाही, समाज सिस्टीम आहे, चांगली आहे, त्या सिस्टीममध्ये राहून आपल्याला काहीतरी सकारात्मक करायचं आहे. तर ह्या सिस्टीमवरचा विश्वास उडालेली लोक अशा पद्धतीने आत येतात का? म्हणजे आता ह्या सिस्टीमवर मुळात समाजाचा तरी विश्वास आहे की नाही, आता ही आता त्या प्रिझनरचा विश्वास बसवणं अजून अवघड गोष्ट आहे. कारण आपण जेवढे काही फिल्म्स आणि हे सगळीकडे बघतो, तर प्रत्येक ठिकाणी ऑफिसर हे करप्टच दाखवले जातात. हो. तर त्यामुळे समाजाचाच मुळात त्याच्यावर विश्वास आहे की नाही हा प्रश्न आहे. पण मला असं वाटतं का, परत मी म्हणतो का, हा एक एक टप्पा आहे. हम्म. अरेस्ट होणं हा एक टप्पा आहे. त्यावेळी त्या माणसाला वाटत असतं मी काय केलं नाही केलंय. पण त्याची जी अरेस्ट आहे, त्यांनी जो काही गुन्हा केलेला आहे, तो खरंच केलाय की नाही हे बघणारी परत एक वेगळी यंत्रणा आहे, हम्म. न्यायालय आहे. तर न्यायालयं सुद्धा जी आहेत ती सुद्धा त्यातलं कमी जास्त काय सगळं बघूनच मग ते त्यांना सांगतात का बाबा तू तू ह्याच्यात आहेस. अच्छा, ते सुद्धा फायनल आहे का नाही त्याच्यावर त्याला परत अपील आहे. हम्म. तर यंत्रणा म्हणून तर आपल्याकडे माझ्या मते ह्या सगळ्या त्याला हे सगळे रिसोर्सेस उपलब्ध आहेत. तर त्यानंतर सुद्धा जरी त्याचा विश्वास बसेल न बसेल हे सांगणं तसं अवघड आहे. कारण खरंच गुन्हा केलाय नाही केला, कारण आमच्याकडे जे येतात, जो प्रिझनर आत येतो त्याला पहिल्याच दिवशी आमच्याकडे त्याची तपासणी होते एक प्रकारची. आम्ही त्याला 1 to 1 त्याला एक छोटासा इंटरव्ह्यू म्हणू त्याला. तर त्याच्यात त्याला आम्ही विचारतो. बऱ्याचदा लोक खरं सांगतात, बऱ्याचदा खोटं सांगतात, आणि काही काही लोक सांगतात सुद्धा मी नव्हतो, त्याच्याबरोबर होतो, याच्याबरोबर होतो. अर्थात नंतर काय होतं आम्हाला कळत नाही, अनेकदा जामीनवर जातात, ते केसवरून सुटले नाही सुटले. पण जेल ह्या सिस्टीमबद्दल मला असं वाटतं का इथे आल्यावर त्यांना हे तरी नक्की कळतं का आपल्याकडे बघण्याचा समाजाचा दृष्टिकोन हा व्हिंडिक्टिव्ह नाही. आता ह्याला काहीतरी त्रास द्यायचा आहे, ह्यानी गुन्हा केलाय म्हणून ह्याला आता आपल्याला चिरडून टाकायचं आहे, ह्याला शिक्षा द्यायची आहे, हा दृष्टिकोन नाही. माझ्याकडून काहीतरी झालंय आणि तू ह्याच्यातनं तर बाबा बाहेर पड, हा एक अश्युरन्स. हा एक अश्युरन्स त्यांना नक्की मिळतोय का बाबा मी इथे आलो आणि हे लोक प्रयत्न करतायत. त्यांच्या आमच्याबद्दल पण खूप तक्रारी असतात, कारण आम्हाला सांभाळायला लागतं, हाही नाही मिळालं, डॉक्टर आमच्याकडे बघत नाही, हे मिळत नाही. पण त्यांचं हे माहिती आहे की हे प्रयत्न करतायत, रोज हा कुठला तरी मेडिकल कॅम्प घेत आहेत, रोज हे आम्हाला आमच्याकडे सुद्धा असं बचतीतनं आम्ही काहीतरी करतो. म्हणजे असं समजा दूध देतो आपण त्यांना, एक दिवसाचं दूध आम्ही देतच नाही त्यांना, मग त्याचं आम्ही दही करतो, दह्याची कढी करतो आणि ते कढीचं जेवण करतो. मग ते कढी कधीच नसते जेवणात,
हा. ती एक दिवस कधी आपल्याला माहिती आहे, आपण आता हॉस्टेलला राहिलेलो असतो, कुठे बाहेर राहिलेलो असतो, थोडा जरी चेंज आला, नुसती शेव्यांची खीर जरी आली त्या दिवशी ताटात, तरी आपल्याला वाटतं अरे हो. बापरे, आज एकदम मेजवानीच आहे. तर तो सुद्धा बदल त्यांना खूप एकदम असं सुखद असतो तो त्याच्यात. तर ते बघत असतात, काही लोक सगळे प्रयत्न करतात आणि जेन्युइनली प्रयत्न करतात. तर त्यामुळे मला असं वाटत नाही की जेल म्हणून तरी त्यांचा नक्की विश्वास असेल या यंत्रणेवर. काही लोकांचा प्रयत्न आहे आपल्याला यातनं बाहेर काढायचा. आता ह्या सगळ्यामध्ये जेल ही एक वेगळी सिस्टीम आहे किंवा ती एक वेगळी संस्था आहे. तर ह्या संस्थेच्या पर्स्पेक्टिव्हमधनं बाहेरची सोसायटी कशा पद्धतीने तुम्हाला दिसते? म्हणजे तुम्हाला असं वाटतं का की जेलमध्ये आलेली लोकं, हा एक पर्स्पेक्टिव्ह असू शकतो, म्हणजे की जेलमध्ये आलेली ही लोकं ह्या समाजाचे अपराधी आहेत असं वाटतं, का समाजाचे विक्टिम्स आहेत असं वाटतं? समाज नक्की कसा, बाहेरचा समाज नक्की कसा दिसतो आतल्या बाजूने? समाजाचं कसं आहे का, जेल ही संकल्पनाच अशी आहे आणि त्यातले जे कैदी यांच्याकडे थोडासा दुहेरी मापदंड आहे समाजाचा. म्हणजे समाजाची अशी पण इच्छा आहे की ते जेलमध्ये पण राहावं आणि परत समाजाची अशी पण इच्छा आहे का त्यांना चांगलं पण बाहेर येऊन व्हावं आणि चांगलं त्यांच्यासाठी करावं. मगाशी जे तुम्ही पत्र सांगितलं हां, म्हणजे ते असं थोडंसं एकाच वेळी त्याला शिक्षा पण देणं आणि एकाच वेळी त्याला चांगलं वाटावं असं पण करणं, हे थोडीशी मुळात थोडीशी अवघड गोष्ट आहे. आणि आमच्याकडे येताना कसं असतं का, माझ्याकडे एक खूप चांगल्या पदावर गेलेली एक व्यक्ती आली आणि मग मला भेटायला आली कार्यालयात आणि आम्ही गप्पा मारत होतो. मग ते म्हणत होते, हां साहेब असं ना, साहेब तसं ना. तर मला आश्चर्य वाटलं, म्हणजे काही जेलच्या ठराविक कन्सेप्ट त्यांना माहिती होत्या. म्हटलं तुम्हाला माहिती आहे म्हटलं हे सगळं हे? तर साहेब मी आत होतो ना म्हटलं, असं असं ह्याच्यात मी आत होतो तिथे. म्हटलं मग काय करायचं त्या? नाही म्हणे खूप देवपूजा वगैरे असं तसं, सकाळी पोथी वाचायचो, मग हे करायचो. मग म्हटलं आता किती वेळा देवळात जाता? नाही आता वेळ मिळत नाही, जरा आता इथे असतं. तर जेलमध्ये आला का तो सुधारलेलाच असतो. जेलमधनं बाहेर गेला त्यामुळे तो गुन्हा कुठे करतो? तो समाजात. जेलमध्ये आल्यावर गुन्हा करतोय का? जेलमध्ये येऊन तो पोथी वाचतो. परत गुन्हे कुठे करतोय? परत समाजात गेल्यावर करतोय. ते आमच्या संपर्कात आला का तो गुन्हे करत नाहीये, आणि तुमच्या संपर्कात म्हणजे समाजाच्या संपर्कात गेला तर तो गुन्हे करतो. तर समाजाने आता काय करायला पाहिजे का, जिथे ज्यावेळी हे मी जो आफ्टर केअर मगाशी जो म्हटलं ना, तिथे समाजाचा सहभाग सगळ्यात मोठा आहे. का समाज जर त्याला जेलमधनं बाहेर आल्यावर जर परत ऍक्सेप्ट करतोय किंवा नाही करत आहे, ते आपल्याला जास्त बघणं, आणि ती मोठी सामाजिक क्रांती राहणार आहे. आज आपण एवढ्या काही सगळ्या गोष्टी, परत विधवा पुनर्विवाह वगैरे जे मोठ्या कन्सेप्ट आहेत ना, तेवढीच ही मोठी कन्सेप्ट आहे. तर आपण आज नेदरलँड सारख्या याच्या देशात जेल त्यांनी बंद करून टाकली. तिथे गुन्हेच घडत नाही आहेत, त्यांनी जेलच बंद केले. अर्थात आपल्याकडे ते करणं फार मोठी गोष्ट आहे, पण समाजाचं हे म्हणजे समाजाची ही इच्छा समजू शकते. तू गुन्हा केलास ना, तू जेलमध्ये जा, पण जर तू चांगलं वागतोयस तर आम्ही तुला, तर ह्या एनजीओच्या माध्यमातून आपण एक समाज म्हणून येतो त्यांच्या पुढे, तर तुम्ही चांगले वागा, आम्ही तुमच्यासाठी आहोत. पण ते खरंच त्यांना सामावून घेणं, तर ती पुढची कसोटी आहे. आता ती बघू, ती जर झाली, त्या कसोटीवर उतरलं तर मला वाटतं गुन्हे फार कमी होतील आपल्याकडनं. येस, थँक्यू सो मच. खूप खूप भारी वाटलं. म्हणजे जे काही प्री कन्सिव्ड नोशन्स होते त्या सगळ्या अशा शांत झालेल्या आहेत आमच्या, आणि खूपच भारी वाटलं. जो तो लाल दिवा आहे तो आमच्या डोक्यात पण असा पेटलेला आहे आता. आणि आता आय होप आपण पण खूप अजून सेन्सिटिव्ह पद्धतीने नागरिक म्हणून थोडंसं अजून जास्त जबाबदारीने वागू. तुम्ही सगळ्यांनी हा एपिसोड बघितलात याबद्दल नागरिकशास्त्राच्या वतीने तुमचे खूप खूप थँक्यू. असेच एपिसोड तुम्हाला अजून कुठच्या अधिकाऱ्यांबद्दल किंवा कुठच्या फील्डबद्दल ऐकायला आवडतील हे आम्हाला नक्की सांगा. नक्की कमेंट करून तुमचं भरभरून प्रेम करा आणि प्लीज शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.